नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण एक मालवणी कविता ऐकणार आहोत। कसं असतं, वाघाक वाघ म्हटलं तरी खातलो आणि वाघोबा म्हटलं तरी खातलो, तशी आताशी कोरोनाची स्थिती आली आहे। म्हणजे कोरोना घाबरान घरात बसला तर उपासन मारक होतला आणि बाहेर गेला तर कदाचित कोरोना होचू भीती आहे, पण माणसाचा नाईलाज झालो। पाहुणं जास्त दिवस राहिलो का पाहुण्याची इज्जत राहणार नाही, तसं चिंच पाहुणं ह्यो इलो तो काही दिवसासाठी होतो असं वाटलेला सगळ्यांकाच, पण तो वास्तवाकच राहिलो। त्यामुळे त्याची आता कोण इज्जत ठेवणत नाही। मग चिंच कोरोनाची भीती कमी झाली नाही, पण माणसं आता घाबरत नाहीत। बरं, जगभरात 5-7 लाख लोक माणसं मेली असतील या कोरोनाने, तरी चीनला पश्चाताप सोडा, त्याचं दुःखच नाही। आपल्यापुरतंच बोलायचं आला तर चीन इतक्या कुरघोड्या करता दिवसागणिक, नाना तऱ्हेने त्रास देता आणि आपल्या आजूबाजूचे छोटे छोटे देश अंकित करून भारताची कशी नाकेबंदी करू गावात, भारतातच नाही तर बरेच देश गिळंकृत करूची तयारीत आहे। म्हणजे जगात राज्य करूचं अशी त्यांची इच्छा आहे। आताच युरोपात नवीन परत लाट इली असं ऐका गवली बातमी कोरोनाची। हे असे विषाणू कसले ना कसले पसरवून काहीतरी जगाचा अंत चीनच करतलो हा। तो जगाचा अंत होच्यापेक्षा जगानं आता विचार करू की चीनचं अंत कसं करू गावात, चीन संपवू कसा गावात। शेवटी कसं आहे, जी माकडीन पिल्लाक आपल्या डोक्यावर घेता बुडवा नाही म्हणून, ती तिच्या नाकातोंडात पाणी गेल्यानंतर त्या पिल्लाक पायाखाली घेता आणि आपलं जीव वाचवता। तसं जगानं आता आपलं जीव वाचव, जग वाचव खोया आणि चीनचो अंत करू खो, जगाचो अंत होता कामा नाही। आज जगात सगळीकडे गाळीशिवी देतात, चीनचो राग करतात, तोच या कवितेतून व्यक्त झालो आणि कवितेचं शीर्षक असा चीनची शिरजोरी। तर आपण ऐकाय कविता। शिरा पडली या कोरोनार, शिरा पडली या कोरोनार, घरात अडकले पोरटॉर। ही तेव्हाची कविता आहे जेव्हा लॉकडाऊन कडक होता। शिरा पडली या कोरोनार, घरात अडकले पोरटॉर, कामकाज काही एक नाही, कळणार नाही तारीखवार। शिरा पडली या कोरोनार, घरात अडकले पोरटॉर, कामकाज काही एक नाही, कळणार नाही तारीखवार। फटकी इलिया रोगार, फटकी इलिया रोगार, वस पडले रस्ते बाजार। फटकी इलिया रोगार, वस पडले रस्ते बाजार, माणसाक माणूस बघून भियाता। हो, माणसाक माणूस बघून भियाता। ह्यो कसलो इलो चिनी आजार, ह्यो कसलो इलो चिनी आजार। वसाड पडाने या चिन्यार, वसाड पडाने या चिन्यार, बसक्या नाक बारीक नजर। वसाड पडाने या चिन्यार, बसक्या नाक बारीक नजर, जगार राज्य करूचो ह्यो माय ध्यानचो एकच विचार। स्वतःक समजतात अहिंसेचे पुजारी, स्वतःक समजतात अहिंसेचे पुजारी, तरी कामा करतात सगळी अघोरी, तरी कामा करतात सगळी अघोरी। खाऊक वसवसलेले असतात भिकारी, खाऊक वसवसलेले असतात भिकारी, कायव खाऊन हाडतात बिमारी। बरं, चुका करून ह्यांचीच शिरजोरी, चुका करून ह्यांचीच शिरजोरी, ह्यांचं नाव घेऊची चोरी, ह्यांचा नाव घेऊची चोरी। करून सवरून नामानिराळे, करून सवरून नामानिराळेच्या मारी, जग ह्याचो विचार करीत काय कधीतरी, जग ह्याचो विचार करीत काय कधीतरी। धन्यवाद मित्रांनो, कविता आवडली तर लाईक कमेंट करा। चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो करा। आणि आता परत भेटू आपण 8 नोव्हेंबरला। 8 नोव्हेंबर तारीख लक्षात आहे ना? धन्यवाद।